मी चंद्रसत्याप्पा हजारे, राणा सिद्धनेरी, तालुका कागद, जिल्हा कोल्हापूर. सध्या मी माझ्या रानामध्ये उभा आहे. माझी लावण 2 ते 2.5 महिन्याची आहे. लावण 86-32 आहे. मी माझ्या लावणीसाठी टॉप आणि ड्रिप हे औषध वापरले आहे. 2 आळवणी घेतलेलं आहे, 1 फवारणी घेतलेलं आहे. हे औषध वापरल्यामुळे माझ्या रानामध्ये लावणीला काळोखी जास्त आहे. फुटवा पण 15-20 फुटवा आहे आणि काळोखी पण चांगली आहे आणि कीड पण अजिबात नाही आहे. किडीचा प्रादुर्भाव एकदम कमी आहे. आणि तरी ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे औषध वापरावं ही विनंती आहे. आणि ज्यांना कोणाला माझे लावण बघायचं असेल तरी सध्या येऊन बघू शकता सिद्धनेरीमध्ये. आणि तुम्ही ही आता माझी रानाची फुटवा आणि काळोखी बघू शकता.